कधीतरी मोठ्यांनी सांगितलेले काही गोष्टी ऐकत चला, नाहीतर ते आपल्या जीवावर कधी बेततील आणि भूत येऊन कधी आपल्याला मारेल हे सांगणं कठीण आहे. पुण्याची ती भयभीत वीर एक भयकथा. रितेश, तुमच्या आमच्यासारखाच एक सामान्य पण एक हुशार मुलगा. सध्या मुंबईला तो एक स्कॉलरशिपची परीक्षा देऊन आपल्या 3 मित्रांवर आणि एका सरावर येत होता. ते कारने येत होते. पुणे हे जवळ आले होते. तशी त्यांची शाळा पुण्यालाच. आणि ते 2 ते 2.5 तासाचा प्रवास करून दमले होते. सरांना विनंती केली, सर प्लीज थांबवता का? सोहम बोलला. रितेशने त्याच्याकडे पाहिले आणि जोरजोरात तो आणि त्याचे मित्र हसू लागले, कारण की सोहमनी त्याला टॉयलेटला आली आहे असं सांगितले होते. मग काय, सरांनी गाडी बाजूला घेतली आणि सोहम बाहेर उतरून आजूबाजूच्या झाडांमध्ये जाऊ लागला. रितेश बोलला, सर मी पण जाऊ का? नाही, मला पण जरा वॉशरूमला आली आहे. मग काय, रितेश पण गेला मागे. रितेश अक्षरशः भांडणं करणारा आणि मस्ती करणारा मुलगा. तो हळूहळू सोहमला शोधू लागला त्या जंगलामध्ये. आणि नंतर त्याला सोहम दिसला. सोहमला तो बोलला, काय रे, इथे काय करतोय? जा, तुला सरांनी बोलवलंय. सोहमला ते जंगल आधीच पाहून भीती वाटली होती. इकडे रितेश पण मागे वळला आणि मागून आवाज आला, सोहम, रितेश. रितेशने मागे बघितले आणि मागे कोणीच नव्हते. रितेश बोलला, ए सोहम, तुला मागून आवाज आला का रे? पण सोहम बोलला, नाही रे, कसला आवाज? आणि रितेश न कळतच मागे चालू लागला. 20 पाऊल गेला असेल आणि त्याला एका झाडामागे एक विहीर दिसली. सोहम बोलला, ए चल, इथे नको थांबायला. पण रितेश बोलला, ए थांब रे, त्या विहिरीमधनच कोणीतरी आवाज दिलाय. रितेश पळत पळत त्या विहिरीजवळ गेला आणि त्यांनी पाहिले तर त्या विहिरीमध्ये कोणी नव्हते. फक्त गुंगत होता तो त्यांचा आवाज. आणि तिकडे लिहिले होते, मी जय, मला हाक मारा. आणि सोहम हसू लागला आणि जोरात आवाज दिला, जय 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 आहेस का रे? बघ मी आलो, ये आता. आवाज विहिरीतून घुंगून वरती आला आणि सोहम हसू लागला. बघ ना कशी येडी माणसं आहेत, असं कोण लिहितं का, मला आवाज द्या. सोहमने त्याला खेचत मागे नेले. पण अचानकच वाऱ्याचा झोका आला आणि रितेश खाली पडला. सोहम त्याला उचलायला गेला, पण रितेश एका वेगळ्याच आवाजात आता बोलू लागला होता, हे बघ, माझ्या मी जाईल, तुझे उपकार मला नको. आणि तसंच रितेश उठून चालू लागला. मुख्य म्हणजे तो काटा, दगड असे काहीच बघत नव्हता. तो बाहेर आला जंगलाच्या आणि गपकन गाडीमध्ये येऊन बसला. सोहमही त्याच्यावर होता. सोहमही बसला. रात्र झाली आणि ते त्यांच्या हॉस्टेलमध्ये पोहोचले. ती रात्र निघून गेली, पण इकडे आता रितेशच्या स्वभावामध्ये आता बदल आला होता. रितेश आता वेगळा वाटत होता. साधारण 30 ते 35 वर्षाचा मुलगा जसा राहील तसा तो राहत होता. मस्ती पूर्णपणे कमी, अभ्यास आणि त्याचं तर दूर दूरपर्यंत नाव नव्हतं. सरांशी तो आता उलटा बोलायला चालू झाला होता. सगळ्यात भयभीत प्रकार तर त्या दिवशी घडला ज्या दिवशी हे सगळे जेवायला खाली मेसमध्ये गेले. सगळे जेवत असतानाच रितेश 4 चपात्या घेतल्या. ताटात पुरणार नाही एवढा भात आणि डाळ घेऊन तिथेच बसून खाऊ लागला. सगळे विद्यार्थी त्याच्याकडे एकटक पाहत होते.
आणि त्याच वेळेला त्यांचे ते सर आले आणि त्याला ओरडू लागले, रितेश हा काय प्रकार आहे, चल उठ. रितेशनी त्यावेळेला ते जेवण तसेच फेकले आणि उठून आपल्या कमऱ्यामध्ये गेला. सरांना राग अनिवार्य झाला आणि त्याच्या कमऱ्यामध्ये गेले. त्याला फार झापले, पण ते सर यांच्यावर पुढे काय होणार होते हे त्यांना माहीत नव्हते. रितेश बोलला, पण यावेळी एका वेगळ्या आवाजात, मी रितेश नाही, मी जय आहे, जय. आणि तुझ्या या रितेशला लवकरच नेणार. हा आवाज एवढा विचित्र होता हे त्यांच्या त्या सरांना देखील अपेक्षित नव्हते. सर 2 पावलं मागे गेले आणि तसेच बाहेर आले. मागे काही विद्यार्थी होते, त्यांच्याकडे दुर्लक्ष करत ते तसेच पळत पळत बाहेर गेले. इकडे रात्री सोहमला आता रितेशची भीती जाणवत होती. रितेश रात्रीचाच वेगळ्याच आवाजात बोलायचा, कधी हसायचा तर कधी उठून बसायचा. एक दिवशी सोहमची नजर ही सहज त्याच्याकडे गेली. रितेश आरशामध्ये बघून हसत होता. सोहमने आरशात बघितले आणि तो दचकलाच. त्यांनी पाहिले की आरशासमोर रितेश नव्हताच, होता तर एक 35 वर्षाचा मुलगा. त्याचा अर्धा चष्मा फुटलेला आणि डोळ्यातून रक्त गळत होते. दात तुटले होते आणि तो आरशासमोर बघून एक क्रूर हास्य देत होता. सोहम जोरात ओरडला आणि त्याच वेळेला त्याचे सर आणि त्यांची ती मावशी तिकडे आली. मावशी जी तिकडे काम करत असे. काही विद्यार्थी तिकडे आले. सोहमनी झालेला सगळा प्रकार हा त्यांच्या त्या सरांना सांगितला आणि ते सर ओरडू लागले, ए रितेश, काय प्रकार चालू आहे तुझा? आणि रितेशने इकडे हसण्यास चालू केले. आणि रितेश त्या क्रूर आवाजामध्ये बोलू लागला, तू काही कर, मी या पोराला सोडणार नाही. मी ह्याला मारणार आणि ह्याला मी माझ्यावर घेऊन जाणार आहे. तसे क्रूर हास्य देऊन त्या खोलीमधले सगळेच दचकले आणि तो पुन्हा बोलला, बस काही वेळ आणि याला मी घेऊन जाणार. सगळे सरला बोलू लागले, सर हे काय, त्याला समजवा. पण सराची नजर त्याच्या डोळ्याकडे गेली होती. त्याचे डोळे लाल होते आणि बोलण्याची पद्धत एकदम वेगळी होती. तो गुडघ्यावर बसून टाळ्या वाजवत बोलत होता. त्याला आनंद झाला होता. सगळ्या मुलांनी त्याला धरले आणि बांधले, पण रितेशच्या तोंडातून ते एकच वाक्य पडत होते, मी ह्याला मारून नेणार, नेणार म्हणजे नेणार. त्याला आवरणं आता फार कठीण झाले होते. त्या मावशीने त्या सरांना बाहेर आणले आणि सांगितले, फक्त एकच पर्याय, ते गुरुजी, तेच यांतून आपल्याला काही मार्ग दाखवतील. जावा त्यांच्याकडे. त्या सरांनी तसंच सोहमला घेतलं आणि रितेश याला आता अक्षरशः 10 मुलांनी बांधून ठेवले होते. असे वाटत होते की रितेशचा कोणत्याही क्षणी प्राण जाईल, कारण की रितेशची आता तब्येतही बिघडू लागली होती आणि मोठमोठ्याने आवाज करणं, इकडे तिकडे पाय आपटणं, म्हणून आता शरीरातून रक्त येत होते. इकडे ते गुरुजी म्हणजेच ते सर हे सांगितलेल्या पत्त्यावर गेले आणि त्या गुरुजींना शोधू लागले, ज्याबद्दल त्या मावशीने सांगितले होते. ते गुरुजी भेटले आणि त्या गुरुजींनी सांगितले, हे बघा, वाचनाची शक्यता फार कमी आहे. तो त्याला सहजासहज सोडेल असं शक्य नाही. पण तरी पण एक काम करा, हा अंगारा घ्या. त्या सरांनी विनंत्या केल्या, पण गुरुजी काय येण्यास तयार नव्हते. ते गुरुजी बोलले, मला माझ्या जीवाची भीती आहे, माझ्या जीवाची मला काळजी आहे, मी नाही यात पडणार. शेवटी ते सरच
आपल्या विद्यार्थ्यांची काळजी त्यांना होती. तिथे हॉस्टेलमध्ये त्या रूममध्ये गेले आणि 10 जणांनी पकडलेल्या त्या रितेश समोर आले. रितेशला बोलले, हे बघ, तू कोणीही असशील तर इथून निघून जा. पण रितेशच्या अंगात असलेला तो जय बोलला, तू इथून निघ ना तर मारला जाशील. आणि एक क्रूर हास्य देऊ लागला. पण त्यावेळेला त्या सरांनी आपल्या हातात असलेला तो अंगारा घेतला आणि रितेशच्या डोक्यावर आपटला आणि ती पिशवी फोडली. रितेश किंचाळायला लागला, जोरजोरात ओरडू लागला. हवेत उडण्याचा प्रयत्न करत होता, पण ते अशक्य होते. 10 मुलांनाही तो आवरत नव्हता आणि शेवटी तो जमिनीवर बसला. त्याचे डोळे आता सफेद होऊ लागले होते. ते आता पुन्हा एकदा सामान्य झाले आणि सहज तो रडू लागला. सर, काय झालं माझ्यावर? आनंदाचं आता वातावरण पसरलं. सरांनी त्याला मिठीत घेतले आणि तो सरांना बोलू लागला, सर, तुम्ही मला सोडून चूक केली. आणि आता समजले की रितेशच्या त्या शरीरातून जय, ती आत्मा गेलीच नव्हती. त्या रितेशने मोठा हात काढला आणि त्यांच्या सरांच्या पोटात घुसवला. असे वाटत होते की आता आतडी बाहेर येईल. सरांच्या पोटातून रक्त गळू लागले आणि सगळे मुलं हे इकडे तिकडे पळू लागले. तो सराचा आता जीव घेणार असे लागले होते. सराचा गळा दाबला आणि बोलला, तुला बोललो होतं ना यामध्ये पडू नको, आता मर. आणि तो सरांना जोरात मारणार, पण त्याच क्षणी त्याचा हात त्या गुरुजींनी पकडला, जे हे भूत पिशाच्य घालवण्यामध्ये प्रसिद्ध होते. आणि त्या गुरुजींनी त्याला सांगितले, हे बघ, तू कोणीही असशील पण या दैव्य शक्ती पुढे तू राहू शकणार नाही. इकडे तो रितेश किंचाळायला लागला. त्या गुरुजींनी मंत्र बोलायला चालू केली आणि आपला हात त्या रितेशच्या डोक्यावर टाकला. रितेशचे किंचाळणे चालू होते, पण इकडे गुरुजी आपले मंत्र बोलत होते. कळत न कळत रितेशचा दुसरा हात त्या सरांच्या पोटातून बाहेर आला आणि आपल्याला सोडवण्यात व्यस्त झाला. तो त्या गुरुजींच्या अंगावर धावणार, पण गुरुजींनी इशारा केला आणि काही विद्यार्थ्यांनी रितेशला म्हणजेच त्या जयला पकडले. गुरुजी मंत्र बोलायला लागले आणि काही फुलं फेकू लागले. कधी हळद, कधी कुंकू फेकू लागले. एक मोठा दिवा घेतला आणि त्याच्या समोर ओळू लागला आणि बोलला, हे बघ, तुझी जी काही आखरी इच्छा असेल ती पूर्ण झाली जरी नसेल तरी या मुलाची काही चूक नाहीये. पण आता याचे शरीर सोड. रितेश म्हणजेच तो जय हा जोरजोरात किंचाळत होता आणि आता तो हवेत तरंगू लागला. मुलांनी त्याला घट्ट पकडले होते, पण असे वाटत होतं की तो सुटणार आहे. आणि शेवटी ते गुरुजी बोलले, जा, आता याच्या शरीराला मुक्त कर. एक शेवटचा मंत्र ते बोलले आणि एक मोठा अंगारा त्यांनी त्या रितेशच्या अंगावर फुकला. फुकला ना फुकला, रितेश जोरात किंचाळू लागला. मुळात हा रितेश नव्हताच, होता तो त्याच्या अंगामध्ये असलेला तो शैतान, म्हणजे तो आत्मा जय. मग काय, गुरुजींनी तो दिवा घेतला आणि ते तसेच त्या हॉस्टेलच्या बाहेर आले. तो दिवा ठेवला आणि पुन्हा आतमध्ये गेले, तर इकडे रितेश तसाच पडला होता. पण आता तो पहिल्यासारखा वाटत होता. इकडे तो रडू लागला, पण इकडे त्यांचे ते सर हे बेशुद्धीच्या अवस्थेत आले होते.
त्यांना तसेच अस्पतालमध्ये नेले. पण दुसऱ्या दिवशी त्या गुरुजींनी रितेशच्या आईबापांना बोलवले, झालेला सगळा प्रकार सांगितला आणि त्यांना शेवटी एकच बोलले की यापुढे आता चुकूनही रितेशला इकडे आणू नका, नाहीतर तो जय पुन्हा येईल. आणि हो, त्या विहिरीजवळ तर चुकूनही नेऊ नका, कारण की मंत्र उपचार करत असताना मी त्या भूताशी बोललो होतो. त्याची आत्मा मूळ त्या विहिरीत होती. रितेशने त्याला बोलवले आणि तो ह्याच्या शरीरामध्ये आला. जर यापुढे चुकूनही रितेश तिकडे गेला तर त्याचे जिवंत राहणं अशक्यच. त्याच्या घरच्यांनी तात्काळ त्या शाळेतून त्याला काढले आणि त्याच्या घरी नेले. म्हणूनच कधीतरी मोठ्यांनी सांगितलेले ऐकायचे. आणि काही वस्तू ह्या अशा असतात जिथे न गेलेलेच बरं. ही कथा तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल लाईक, नसेल आवडली डिसलाईक. तुमचे काही कथा अनुभव असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या मेल आय डीवर, फेसबुक आय डीवर किंवा इंस्टाग्रामवर मला नक्की शेअर करा आणि फॉलो करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन नक्की दाबा. भेटूया पुढील भागांमध्ये.